हाय फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये मी तुम्हाला 5 असे व्यवसाय सांगणार आहे की जे घरी बसून ज्या स्त्रिया आहेत, घरामधील स्त्रिया, तर त्या घरी बसून आरामशीर हे व्यवसाय करू शकतात आणि या व्यवसायातून भरघोस उत्पन्न मिळवू शकतात। ज्या उत्पन्नामधून तुम्ही तुमच्या घराला हातभार लावू शकता। चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात। आपण जो पहिला व्यवसाय बघणार आहोत तर तो आहे बेकरी हा व्यवसाय। तुम्ही म्हणाल की बेकरी म्हणजे इतकं भांडवल आलं, सगळं आलं, तर असं नाही आहे। हल्ली कसं आहे, कोरोनामुळे सगळ्यांनी घरी केक कसे बनवायचे याचे यूट्यूबवरती बरेच धडे घेतलेले आहेत आणि काही जणींच्या आवडीखातर त्यांनी प्रोफेशनल कोर्स पण केलेले आहेत केकचे। तर तुम्ही घरी छान पद्धतीने केक शिकून, केक बनवून तुम्ही केकच्या ऑर्डर्स घेऊ शकता। आणि हल्ली कसं आहे की व्हॉट्सॲपवरती, फेसबुकवरती तुम्ही त्याची ॲडव्हर्टिजमेंट फ्री ऑफ कॉस्टमध्ये करू शकता आणि त्या फ्री ऑफ कॉस्ट ॲडव्हर्टिजमेंटमध्ये तुम्हाला भरघोस उत्पन्न चालू होईल। सुरुवातीला तुम्ही सोसायटीमधून चालू करा, छोटे छोटे फ्लेक्स बनवून लावा की आम्ही अशा पद्धतीने केक तुम्हाला कस्टमाइज केक बनवून देतो। हल्ली कस्टमाइज केकना खूप डिमांड आहे आणि बेकरीमधील केकपेक्षा घरगुती पद्धतीने बनवलेले केक आपण जे घरी बायका स्वच्छतेमध्ये बनवतो त्याला लोक जास्त प्रेफर करतात। कारण केक ही अशी गोष्ट आहे की मोठ्या मुलांपासून लहानांपर्यंत, वयोवृद्धांपर्यंत लोक आवडीने खातात। असा सारखा खाल्ला जाणारा पदार्थ आहे आणि वर्षातनं एक 4 ते 5 बड्डे तर आपले असतातच घरामध्ये। आई वडिलांचे ॲनिव्हर्सरी असते, बड्डे पार्टीज असतात, त्यासाठी पण हल्ली खूप सारे केक मागवले जातात। तर घरी बसून हा व्यवसाय तुम्ही इझिली चालू करू शकता। एकदम कमी भांडवलामध्ये हा व्यवसाय चालू होऊ शकतो आणि जर तुम्ही पुण्यामध्ये कात्रज भागातील असाल तर माझ्याकडे केक क्लास करायला विसरू नका। तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, खाली कमेंट करून मला तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला त्यावरती कॉल करेन। बेकरीचे सगळ्या प्रकारचे क्लासेस मी घेते, फक्त पुणे आणि कात्रज भागामध्ये घेते। बाकी त्याच्यामध्ये तुम्ही अजून बिस्किट्स बनवू शकता, पाव, ब्रेड, खारी, नानकेट असे बरेच प्रकार तुम्ही बनवू शकता। बिस्किटांमध्ये पण तुम्ही बाजरीची बिस्किटे, गव्हाची बिस्किटे, नाचणीची बिस्किटे हल्ली खूप डिमांड आहे। कारण ज्यांना शुगर आहे तर बाहेरची जी गोड मैद्यापासून बनवलेली बिस्किटं असतात तर ती खायला मन आपलं धजत नाही। त्यासाठी आपण घरगुती पद्धतीची प्युअर एकदम गव्हापासून बनवलेली, नाचणीने बनवलेली बिस्किटांना जास्त मागणी असते। तर अशा पद्धतीचे वेगवेगळे आपण बिस्किटच्या पण ऑर्डर घेऊ शकतो आणि नानकेटचा पण ऑर्डर घेऊ शकतो। इवन तुम्ही छोटे छोटे असे पॅटीज बनवून जरी दिलेत ना तरी त्याची ऑर्डर तुम्हाला लवकर मिळू शकते आजूबाजूला। कारण तळलेले पॅटीसपेक्षा बेक झालेले पॅटीसला जास्त मागणी आहे। आणि हल्ली छोट्या मुलांच्या बड्डे पार्टीमध्ये नवीन ट्रेंड आला आहे की केक देण्यापेक्षा छोटे छोटे जे आपण काय म्हणतो कपकेक जे आहेत त्यांना जास्त मागणी आहे। प्रत्येक मुलाला मोठ्या केकमधला भाग कट करून देण्यापेक्षा छोटे छोटे कस्टमाइज कपकेक देता येतील तुम्हाला। त्याची क्वांटिटी जर जास्त असेल, 40 किंवा 50 कपकेक तुम्हाला मिळालेत तर एका 20 रुपयाच्या हिशोबाने तुम्हाला तिथेही छान इन्कम होऊ शकतो। तर असा घरगुती तुम्ही केकचा व्यवसाय एकदम कमी भांडवलामध्ये करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त सुरुवातीला बेसिक गोष्टी घ्यायला लागतील, ज्याच्यामध्ये टर्न टेबल असेल, क्रीम असेल, व्हिपिंग क्रीम, इवन तुम्हाला पाइपिंग बॅग घ्यावे लागतील, नोझल्स घ्यावे लागतील, थोडेफार बीटर घ्यावं लागेल क्रीम फेटण्यासाठी। तर अशा ज्या काही बेसिक गोष्टी आहेत ज्याचं भांडवल तुम्हाला कमीत कमी 2 ते 3 हजार रुपयापर्यंत तुम्हाला गुंतवावे लागतील। ही फार कमी अमाऊंट आहे एक बिझनेस स्टार्ट करण्यासाठी। तर मी स्वतः तर तुम्हाला असं सांगेन की हा बिझनेस स्वतः तुम्ही चालू करा, त्याच्यामधला तुम्ही नफा पहा, जो डबल नफा आपण कमवतो केकच्या बिझनेसमध्ये। तर या इन्कममधून तुम्ही तुमच्या घराला हातभार लावू शकता। इवन स्वतःची एक छोटीशी बेकरी चालू करू शकता जेव्हा तुमचा हात छान बसेल। एक 50 ते 100 केक झाल्यानंतर, ऑर्डर पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक कॉन्फिडन्स येतो की कुठल्याही वेगवेगळ्या कस्टमाइज डिझाईन तुम्ही बनवू शकता। तर याचे तुम्ही छोटे छोटे कार्ड छापून घेऊ शकता किंवा ऑनलाईन तुम्ही मार्केटिंग करा तुमच्या ब्रँडची आणि खूप तुमचा बिझनेस हळूहळू ग्रो करायला लागेल। लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट लगेच होत नसते। तुम्ही आज स्टार्ट केले ना उद्या लगेचच ऑर्डर आले असं नाही आहे। तुम्ही स्टार्ट करा, फोटोज टाकायला चालू करा, ऑनलाईन थोडीशी पब्लिसिटी करा, लोकांना आजूबाजूला थोडेसे तुमच्या केकचं सॅम्पल देत चला, तेव्हा कुठे पब्लिसिटी होणार आहे। आणि सुरुवातीला रेट थोडेसे कमी ठेवा,
रेट कमी ठेवल्यानंतर होईल काय की लोक आवडीने घेतील, त्यांना टेस्ट कळेल, तुम्ही किती हायजीनमध्ये बनवताय, किती तुम्ही मन लावून काम करताय हे तुमच्या डिझाईन्सवरून त्यांना नक्कीच लक्षात येईल. आणि त्यानंतर तुम्ही रेट्स जर वाढवले तर कस्टमर कुठेही जाणार नाही, तुमचे कस्टमर तुम्हाला कायमस्वरूपी मिळत राहतील. ठीक आहे, हा झाला पहिला बिझनेस आपण बघितला. दुसरा बिझनेस आपण बघणार आहे रिसेलिंगचा. बायका रिसेलिंग हा बिझनेस घरगुती बसून एकदम तुमच्या फावले वेळामध्ये होणारा हा व्यवसाय आहे. याच्यासाठी कुठलेही तुम्हाला भांडवल लागत नाही. केकच्या व्यवसायासाठी तरी थोडंसं भांडवल लागतं, पण ह्या व्यवसायाला कुठलंही भांडवल तुम्हाला लागत नाही. याचे सेपरेट व्हिडिओ मी 2 ते 3 व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवरती आहेत की कुठल्या ॲपमधून तुम्ही रिसेलिंग करू शकता. जसं की मीशो आहे, ग्लो रोड आहे, हे जे ॲप आहेत तर याच्यामधून तुम्ही घरी बसून महिन्याला 5 ते 6 हजार, खूप मी सांगणार नाही तुम्ही 10,000 कमवाल, 50,000 कमवाल, एक 5 ते 10 हजार तुम्ही इझिली घरी बसून कमवू शकता. कुठेही जायची तुम्हाला गरज नाही आहे. रिसेलिंग बिझनेस असा असतो की एक ॲप असतं, जसं की मीशो आहे, तर त्या ॲपमधून तुम्ही जे त्यांचे प्रोडक्ट आहेत ते तुम्ही उचलून लोकांना पाठवायचेत ऑनलाईन. त्याचं तुम्ही थोडंसं ब्रँडिंग करायचं आहे. त्यात तुमचं मार्जिन तुम्ही ॲड करून पुढे कस्टमरला त्याची प्राईस सांगायची आहे. मीशो ॲपवरती तुम्हाला रिसेलिंगचा खूप छान ऑप्शन मिळतो. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑलरेडी खूप कमी किंमत लावलेले प्रोडक्ट्स असतात जे तुम्हाला तुमचं मार्जिन ॲड करून पुढे विकायचे असतात. त्याचं मार्जिन डिरेक्टली तुमच्या बँक अकाउंटमध्ये येऊन जमा होतं दर आठवड्याच्या मंगळवारी. ठीक आहे, हा खूप ट्रस्टेड बिझनेस आहे. मीशोच नाही, तुम्ही बऱ्याच अजून ॲप आहेत असे, तुम्ही सर्च कराल तर तुमच्या लक्षात येईल. घरी बसून तुम्हाला हा पण खूप छान ऑप्शन आहे. ज्वेलरी रिसेलिंग आहे, प्रत्येक गोष्ट तुम्ही रिसेल करू शकता. मॅन्युफॅक्चर एखादा पकडायचा आपण आणि त्यांना गाठून तुम्ही बोलून घ्या तुमच्या मार्जिनच्या बाबतीत आणि त्यांचे प्रोडक्ट तुम्ही सेल करा. ऑनलाईन करा, फेसबुकला करा, व्हॉट्सॲपला करा. व्हॉट्सॲपवरती मोठे मोठे ग्रुप्स असतात, तिथे जॉईन व्हा. तिथे सलग तुम्ही जरा तुमचे ब्रँड्सची किंवा तुमच्याकडे जे रिसेलिंगला वस्तू आहेत त्याची मार्केटिंग करायला चालू करा. त्याच्यामधून इझिली तुम्हाला तुमचं मार्जिन मिळून जाईल. एखाद्या ड्रेस मागं, एखाद्या ज्वेलरी मागे तुम्हाला 200-300 रुपये आरामशीर मिळून जातात. दिवसाला रोज 1-2 तरी ऑर्डर मिळाल्या तरी तुमचं आरामात 5 ते 10 हजार रुपये तुम्ही महिन्याला कमवू शकता. बिनभांडवली व्यवसाय आहे, तुमच्या फावल्या वेळात करू शकता. असं काही नाही आहे तुम्ही दिवसभर तिथे काम केलंच पाहिजे. तुमच्या टाईमनुसार तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा काम करा. ठीक आहे, हा झाला रिसेलिंगचा. रिसेलमध्ये अजून बरेच ऑप्शन आहेत. ज्वेलरी सांगितली मी, कपडे वगैरे सांगितले, हाऊस होल्डच्या वस्तू आहेत, केक्स आहेत, खूप खूप काही गोष्टी आहेत की ज्या तुम्ही रिसेल करू शकता. एखादी शॅम्पू सोप बनवणारी एखादी मॅन्युफॅक्चर लेडीज आहे, ठीक आहे, ती स्वतः ते सोप बनवते, ती तुम्हाला होलसेलमध्ये देईल. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये उचललं तर तेच तुम्ही पुढे रिसेल करू शकता. तुमचं मार्जिन त्याच्यामध्ये ॲड करून तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, फक्त गिऱ्हाईक तुम्हाला गोळा करायचं आहे. ठीक आहे, मसाल्यांचं आहे. मसाल्याचे पण बरेच जण आहेत की जे स्वतः बनवतात पण त्यांना मार्केटमध्ये हे मिळत नाही, लोक मिळत नाहीत विकत घेण्यासाठी, कस्टमर मिळत नाही, तर ते तुम्ही त्यांना ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे मिळवून देऊ शकता. ठीक आहे, पहिला झाला बेकरीचा व्यवसाय, दुसरा झाला रिसेलिंगचा व्यवसाय. आता आपण तिसऱ्या व्यवसायाकडे वळूयात. तिसरा व्यवसाय जो आहे तो तुम्ही घरातून चालू करू शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला प्रोफेशनल एखादा कोर्स करावा लागेल, जो आहे ब्युटी पार्लरचा. तर आता सर्रास कुणी ब्युटी पार्लरचे कोर्स करतंय आणि घरामध्ये चालू करते, पण तुम्ही त्याच्यातून अजून एक ऑप्शन काढू शकता की फक्त ब्युटी पार्लरचं कोर्स करून तुम्ही थांबू नका, मेहंदी आणि मेकअपवरती भर द्या. जर एक मेकअप तुम्ही कोणाचा जर घेतला सायडरचा, दुल्हनचा, तर 5 ते 10 हजार रुपये तुम्हाला तुमचे आरामशीर एका मेकअप मागे सुटतात. ठीक आहे, प्रोडक्ट हळूहळू चालू करा घ्यायला, एकदम भांडवल लावायची गरज नाही तुम्हाला. सुरुवातीला आपल्याकडे नॉर्मल मेकअपसाठी आपल्याकडे साहित्य असतं, तर न्यूट्रल मेकअप करायला चालू करा. यूट्यूबवरती तुम्हाला भरपूर व्हिडिओज मिळतील त्याचे, मीही पुढे टाकणार आहे थोडे मेकअपचे व्हिडिओ, जेणेकरून सगळ्या महिलांना त्याचा उपयोग होईल. तर छोटे छोटे मेकअप आधी ट्राय करा तुम्ही मैत्रिणींवरती, आजूबाजूवरती. तुमचा हात जर छान बसला तर दिवसाला तुम्ही एक जरी ऑर्डर मारली मेकअपची तरी तुम्हाला इझिली 10 ते 15 हजार इन्कम महिन्याला होऊ शकतं. एकदा भांडवल लावायचं आहे, फक्त 5 ते 6 हजाराचं मटेरियल तुम्हाला घ्यावं लागेल मेकअपसाठीचं. आणि एक लक्षात घ्या, क्वालिटी मेंटेन ठेवा. तुम्ही जे बिझनेससाठी जे प्रोडक्ट वापरणार आहात, जे मेकअपसाठी प्रोडक्ट वापरणार आहात, ते चांगल्या ब्रँडचे चूज करा, जेणेकरून कस्टमरला त्याची कुठलीही रिएक्शन झाली नाही पाहिजे आणि तुमचा बॅड रिव्ह्यू गेला नाही पाहिजे. जितकं तुम्ही माउथ टू माउथ पब्लिसिटी होईल तुमच्या बिझनेसची, तेवढी तुम्हाला बिझनेसला छान ग्रोथ होईल तुमच्या.
ठीक आहे. हा मेकअपचं सांगितलं मी तुम्हाला. त्याच्यामध्ये अजून एक आहे मेहंदीचं आहे. मेहंदीमध्ये तुमची जर चित्रकला छान असेल, मेहंदीचा चांगला सराव असेल तुमचा, तर एका ब्रायडलचे मी तरी स्वतः बघते 15-15 हजार रुपये एका ब्राईडचे घेतात मेहंदीचे. बरं, एवढे नाही घेतले तरी 5,000 तरी कुठे गेले नाहीत एका ब्राईडचे मेहंदीचे. आणि तिथेच आजूबाजूला तुम्हाला बरेच आता लग्न घर म्हटल्यावर तर 10-15 जणी तरी हातावरती मेहंदी काढून घेतात. प्रत्येक हाताचे तुम्ही 200-100 जरी लावले तरी तिथे तुम्हाला महिन्याचं तुमचं जे बाहेर इन्कम आहे ते इथे एका दिवसामध्ये तुम्ही कव्हर करू शकता. ठीक आहे. हे पण तुम्ही घरून करू शकता फावल्या वेळेमध्ये. प्रॅक्टिस करून करून तुमचा हात बसेल चांगला. ठीक आहे. 3 व्यवसाय आपले झाले. चौथ्या व्यवसायाकडे आपण वळतोय. तर चौथा जो व्यवसाय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तो आहे फूड केटरिंगचा. जसे आपण बघतो बाहेर बरेच फूड केटरिंग सर्व्हिसेस आहेत जे मोठे मोठे ब्रँड झालेले आहेत आता. पण एक साधी सुरुवात तुम्ही घरातून करा. जे मेसचे डबे वगैरे असतात ते मिळायला खूप उशीर होतो. तोपर्यंत तुम्ही छोट्या छोट्या किटी पार्टीच्या वगैरे बड्डे पार्टीच्या वगैरे ऑर्डर्स घ्यायला चालू करा. सेम मी तेच सांगेन की क्वालिटी मेंटेन ठेवा. सुरुवातीला पैसे कमी ठेवा. एखादं बड्डे पार्टी आहे लहान मुलांची, बाहेर जर वडापाव 10 रुपयाला मिळतो, तुम्ही 7 रुपयाला द्या. ठीक आहे. थोडंसं बजेटमध्ये त्यांच्या तुम्ही ॲडजस्ट होईल असं त्यांना ॲडजस्ट करून द्या. ग्राहक कुठेही जात नाही, तुमच्याकडेच पुन्हा पुन्हा येणार. हल्ली कसं आहे की बाहेरच्या गोष्टी घेण्यापेक्षा लोक घरगुती पदार्थांना जास्त प्रेफर करतात. जास्त घरगुती पदार्थांना मागणी आहे. तर ते तुम्ही करू शकता. इवन तुम्ही छोटे छोटे स्टॉल लावू शकता. या फूड बिझनेसमध्येच ते येतं. तुम्ही छोटे छोटे स्टॉल लावू शकता खाण्याचे. सकाळी नाश्त्याचे वगैरे जरी स्टॉल लावले तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या भागामध्ये तरी खूप छान इन्कम होतो त्याच्यामध्ये. आणि दिवसभर काम करायची गरज नाही तुम्हाला. घरी तुम्ही सगळे पदार्थ बनवून एकदा गरम अशा डब्यामध्ये घेऊन गेलात आणि ते जर विकले तर तिथेही तुमचा चांगला नफा होईल. अजून एक दुसरी गोष्ट, ज्या मीटिंग्स वगैरे असतात तिथे तुम्ही चहा वगैरे देऊ शकता. रोज तुम्हाला नाही जमते स्टॉलवरती थांबायला तर तुम्ही महिन्यातनं 1-2 ऑर्डर तर घेऊच शकता तुम्ही. अशा छोट्या छोट्या पार्ट्या वगैरे असतात तिथं. किंवा तुम्ही दिवाळीचा फराळ चालू करा. दिवाळीचा किंवा 12ही महिने हल्ली करंजी, शंकरपाळी, चकली सगळे 12ही महिने हे फराळाचे पदार्थ अवेलेबल असतात. तर तेही तुम्ही करू शकता. आणि पुण्यामध्ये तर तुम्हाला मिळेलच किंवा आजूबाजूच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ऑर्डर्स मिळतीलच. पण आउट ऑफ इंडिया पण तुम्हाला ऑर्डर मिळतील. तर ते तुम्ही ट्राय करा. जी तुमची टेस्ट आहे ती कायमस्वरूपी चांगली ठेवा. चांगले पदार्थ वापरा. चांगल्या एकदम हायजीन ह्याच्यात सगळ्या गोष्टी बनवा. क्वालिटी तुम्ही मेंटेन ठेवलीत तर गिऱ्हाईक कुठेही जात नाही तुमचं. ठीक आहे. हे प्रत्येक गोष्टीत मी तुम्हाला हेच सांगेन की क्वालिटी मेंटेन ठेवा. ओके. आता हे झाले 4 बिझनेस जे तुम्ही घरी बसून फावल्या वेळेमध्ये करू शकता. आता एक 5वा बिझनेस आपण बघतोय ज्याच्यामध्ये जो स्वतः मी करते. तर तुम्ही घरी बसून यूट्यूबचं चॅनल ओपन करू शकता. तुम्हाला जर कुकिंगची आवड आहे तर तुम्ही कुकिंगच्या रिलेटेड व्हिडिओज यूट्यूबवरती टाका. किंवा तुम्हाला मेकअपची आवड आहे तर तुम्ही ते व्हिडिओज टाका. तुम्ही ज्याच्यामध्ये पारंगत आहात ते व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती टाका. आणि माझ्याकडून तर मी तुम्हाला सांगेन की याच्यामध्ये 100% यश आहे. फक्त तुम्हाला ते व्हिडिओज कसे टाकायचे किंवा काय टॅगलाईन वापरायची याचा थोडासा अभ्यास करायला लागेल. तर यूट्यूबवरती असे बरेचसे व्हिडिओ आहेत ज्यातून तुम्हाला यूट्यूबचं चॅनल कसं क्रिएट करायचं आणि त्याच्यावरती व्हिडिओज कसे टाकायचे, कसे टॅग वापरून टाकायचे, कुठल्या कॅटेगरीमध्ये आपला व्हिडिओ बसतोय ती कॅटेगरी कशी चूज करायची, हे सगळे व्हिडिओज तुम्हाला यूट्यूबवरती मिळेल. हे सगळे व्हिडिओज बद्दलची जी माहिती आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईनच. लिंक देईल की कसं तुम्ही यूट्यूब चॅनल काढू शकता आणि त्याच्यावरती कसे व्हिडिओज अपलोड करू शकता. खूप इझी आहे. याच्यात काही वेगळं असं नाही आहे. आपण अँड्रॉइड फोन जर वापरतोय तर आपल्याला ह्या गोष्टी खूप सोप्या पद्धतीने येतात करायला. ठीक आहे. हे झालं यूट्यूब चॅनलचं. जे तुमच्या अंगामध्ये कला आहे तर त्या तुम्ही एक्सप्लोर करून यूट्यूबवरती व्हिडिओ टाकू शकता. कुणी कशातही पारंगत असतं. कुणाला डान्सची आवड असते, कुणाला शिकवण्याची आवड असते, कोणाला विविध चित्रकला काढायची असते, सिंगिंगचं असतं, डान्सिंगचं. खूप सारे तुमच्या अंगामध्ये काही काही कला असतात तर त्या तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचू शकता. यातून एक गोष्ट होईल की तुमची पब्लिसिटी पण होईल. दुसरी गोष्ट यातून तुम्हाला पैसे पण मिळतील जे तुम्ही घराच्या हातभारासाठी वापरू शकाल. आणि दुसरी एक गोष्ट, यूट्यूबची पॉलिसी असते की तुमचे 1000 सबस्क्रायबर आणि 2 लाख मिनिटं
कंप्लीट व्हायला लागतात. तर हे कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून पेमेंट चालू होतं आणि तेही खूप छान, म्हणजे छान पेमेंट चालू होतं. मी असं सांगू नाही शकत की 10,000 20,000 किती मिळतील सांगू नाही शकत. तुमच्या व्हिडिओच्या क्वालिटीवरती ते डिपेंड आहे. पण डॉलरमध्ये पेमेंट होतं, ते कन्वर्ट होऊन आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये येतं. ती पुढची प्रोसेस आहे खूप. पण ॲटलिस्ट तुम्ही सुरुवातीला चालू तरी कराल यूट्यूब चॅनल आणि त्याच्यावरती तुम्ही प्रत्येक बाई ही सुगरण असते असं म्हणायला हरकत नाही. खूप छान पद्धतीने स्वयंपाक बनवतात बायका आणि कोणाकोणाच्या अशा काही खासियत असतात. सासूचे काही पदार्थ असतात वेगवेगळे, आपल्या आईचे काहीतरी गावाकडचे वेगवेगळे पदार्थ असतात की जे लोकल लोकांना माहिती नसतात. ठीक आहे, गावाकडचे काही पदार्थ असे आहेत की ते पुण्यातल्या लोकांना माहीत नाही किंवा शहरातल्या लोकांना माहिती नसतात जास्त. तर स्पेशल असा तुम्ही तो चॅनल काढाल आणि त्याच्यावरती तुम्ही तुमचे यूट्यूबचे व्हिडिओज अपलोड कराल तुमच्या चॅनलवरती, तर त्यांना खूप छान आणि लवकर ग्रो होईल तुमचा चॅनल आणि तुमचा जो क्रायटेरिया आहे तो लगेच पूर्ण होईल आणि तुम्हाला पेमेंट चालू होईल. ठीक आहे, हे होते आपले 5 आजचे व्यवसाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अजून काही तुमचे सजेशन असतील तर ते सुद्धा मला कळवा की अजून पुढचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती हवा आहे. या 5ही व्यवसायांबाबत काही तुम्हाला माहिती लागल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असाच सपोर्ट करत राहा. थँक्यू.